नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कुणबी दाखले मिळण्याच्या अडचणी दूर केल्या, मराठा आरक्षणावर केसरकरांचं भाष्य। विलवडीत बेकायदा दारू वाहतुकीवर कारवाई आणि निवडणुका स्वबळावर लढवाव्यात ही कार्यकर्त्यांची इच्छा, धोंडी चिंजरकर यांचं विधान। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी शहरातील 17 दिवसांच्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या अशी साथ घालत वाजत गाजत निरोप देण्यात आला। गणेश भक्तांच्या जल्लोषात लाडक्या बाप्पाचं थाटामाटात विसर्जन करण्यात आलं। ढोल ताशांचा गजर, पारंपरिक नृत्य व पालखीतून निघालेली बाप्पांची स्वारी विसर्जन मिरवणुकीचं खास आकर्षण ठरली। पाहूयात। शहरात 17 दिवसांच्या गणपतींचं वाजत गाजत मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आलं। देव नरसोबा गणेशोत्सव मंडळ, जुना बाजार व भट्टीवाडा सावंतवाडी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाला रात्री उशिरा निरोप देण्यात आला। सालाबादप्रमाणे पालखीतून निघालेली मिरवणूक खास आकर्षण होती। तसंच वारकरी भजन, समई नृत्य विसर्जन मिरवणुकीत लक्षवेधी ठरलं। युवाई डीजे ढोल पथकाच्या तालावरती थिरकताना दिसली। महिला व युवकांच्या कार्यक्रमांनी विसर्जन मिरवणुकीचं लक्ष वेधलं होतं। काही घरगुती गणपतींना देखील फटाक्यांच्या आतिषबाजीसह वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं आसमंत दुमदुमून गेला होता। पुढच्या वर्षी लवकर येण्याचे वचन घेत दृढ अंतकरणानं निरोप देण्यात आला। यावेळी गणरायांना निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त मोती तलाव काठी उपस्थित होते। क्रिकेटचा विषय राजकीय मुद्दा करू नये असं मत आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे। बघा, भारतामध्ये सामने होणार नाही ही शासनाची भूमिका आहे। इतरत्र जगभरातल्या ज्याला क्रीडा स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेता त्याला तुम्हाला कुठल्या देशावर खेळायला लागेल हे तुम्ही ठरवत नाही। जसे ते लॉर्ड्स मध्ये येईल त्याप्रमाणे तुमचे सामने होणार। त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याचा फार मोठा राजकीय मुद्दा करण्यात येऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे। बघा, भारतामध्ये सामने होणार नाही ही शासनाची भूमिका आहे। इतरत्र जगभरातल्या ज्याला क्रीडा स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेता त्याला तुम्हाला कुठल्या देशावर खेळायला लागेल हे तुम्ही ठरवत नाही। जसे ते लॉर्ड्स मध्ये येईल त्याप्रमाणे तुमचे सामने होणार।
त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याचा फार मोठा राजकीय मुद्दा करण्यात येऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. मराठवाड्यामध्ये निजामाची राजवट असल्यामुळे कुणबी दाखले मिळण्यात ज्या अडचणी येत होत्या त्या दूर केल्या असं विधान आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे. एक असं आहे की सध्याचं आरक्षण हे जे कुणबी दाखले ज्यांच्याकडे आहेत त्यांना पूर्वीपासूनच आरक्षण आहे. त्याच्यामुळे नव्याने आरक्षण शासनाने कुठलंही दिलेलं नाही आहे. फक्त मराठवाड्यामध्ये निजामाची राजवट असल्यामुळे त्या ठिकाणी कुणबी दाखले मिळण्यामध्ये ज्या अडचणी होत्या त्या दूर केलेल्या आहेत. आणि मराठा आरक्षण हे उर्वरित जे मराठा आहेत त्यांच्यासाठी मराठा आरक्षण आहे. जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे. एक असं आहे की सध्याचं आरक्षण हे जे कुणबी दाखले ज्यांच्याकडे आहेत त्यांना पूर्वीपासूनच आरक्षण आहे. त्याच्यामुळे नव्याने आरक्षण शासनाने कुठलंही दिलेलं नाही आहे. फक्त मराठवाड्यामध्ये निजामाची राजवट असल्यामुळे त्या ठिकाणी कुणबी दाखले मिळण्यामध्ये ज्या अडचणी होत्या त्या दूर केलेल्या आहेत. आणि मराठा आरक्षण हे उर्वरित जे मराठा आहेत त्यांच्यासाठी मराठा आरक्षण आहे. जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे. बांदा पोलिसांनी गोवा बनावटीच्या दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या तिघांकडून 1,47,480 रुपयांच्या दारूसह 16,47,480 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पहाटेच्या सुमारास विलवडे येथे करण्यात आली आहे. पाहूयात. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बांदा पोलिसांनी विलवडे येथे नाकाबंदी केली होती. यावेळी इनोव्हा कार संशयास्पद स्थितीत दिसली. पोलिसांनी या गाडीची तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात आढळली. या प्रकरणी विशाल शिवाजी वाबळे, गौरव किरण रणधीर आणि साहिल अशोक लोंढे यांना ताब्यात घेतलं. हे सर्वजण पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून एकूण 1,47,480 किमतीची विविध प्रकारची दारू जप्त करण्यात आली. यात व्हिस्की आणि रमच्या बाटल्यांचा समावेश आहे. दारूसह पोलिसांनी 15 लाख रुपये किमतीची इनोव्हा क्रिस्टा कारही जप्त केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 16,47,480 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी बांदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार तेली करत आहेत. कुणी घर देतं का रे घर? कुसुमाग्रजांच्या ओळींना नटसम्राट आप्पासाहेब बेलवलकर यांचे हे संवाद आजही प्रसिद्ध आहे. मात्र कुणी भीक घालतं का भीक रोजगाराची असं विचारण्याची दुर्दैवी वेळ सिंधुदुर्गच्या बेरोजगार तरुणींवर आली आहे. कुडा इथं होणारा MRF कंपनीसाठीचा रद्द झालेला मेळावा याचं ज्वलंत उदाहरण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रोजगाराचा प्रश्न मोठा आहे. राजकारण्यांचे मतभेद आणि कायम विरोधाला विरोध याला कारणीभूत आहे. त्यामुळे जिल्ह्यात म्हणावा तसा रोजगार उपलब्ध नाही. उच्च शिक्षण पदव्या घेऊन देखील इथला तरुण बेरोजगारीच्या छायेत आहे. कोरोना जन्मभूमीत परतलेल्यांनी छोटे मोठे व्यवसाय उद्योग सुरू केलेत. मात्र बहुतांश तरुण मुंबई, पुणे, ठाणे आणि शेजारील गोवा राज्यात नोकरीसाठी आहे. हे वास्तव नाकारून चालणार नाही. त्यात जलद श्रीमंतीच्या नादात काही जण अवैध मार्गाला लागले तर काही असलेलं नसलेलं सगळं संपवून भिकेला लागले. म्हणूनच रोजगाराची अक्षरशः भीक मागायची वेळ भूमिपुत्रांवर आली आहे. नुकतीच कुडा इथं घडलेली घटना याचं जिवंत उदाहरण. कुडा इथं MRF टायर कंपनीची होणारी भरती प्रक्रिया गोव्यातील राजकीय दबावामुळे रद्द झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी स्थानिक तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी ही भरती आयोजित केली होती. मात्र ती रद्द झाली आहे. कंपनीकडून परब यांना भरतीबाबत अधिकृत ईमेल प्राप्त झालाय. परंतु गोव्यातील RGP आणि गोवा फॉरवर्ड पक्षानं तिथल्या स्थानिकांना डावललं जात असल्याचं म्हणत याला विरोध केला. RGPचे प्रमुख मनोज परब आणि गोवा फॉरवर्ड पार्टीचे आमदार विजय सरदेसाई यांनी स्थानिकांना डावलून इतर जिल्ह्यातील तरुणांना गोव्यात नोकऱ्या मिळू नयेत, स्थानिकांना प्राधान्य द्या असा सूर धरत कुडामध्ये होणाऱ्या 250 जणांच्या भरतीला तीव्र विरोध दर्शवलाय. काही अपोजिशन लीडर्सनी काल आणि आजच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर या भरतीला आक्षेप घेतला. त्याच्यामध्ये विजय सरदेसाई म्हणून अपोजिशनचे लीडर आहेत गोव्यामध्ये, त्यांनी पण ह्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर मनोज परब म्हणून एक तिथले लीडर, रिव्होल्युशन गोवा म्हणून त्यांची पार्टी आहे, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचं आमच्या ॲड सकट ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या
ह्या परराज्यातल्या लोकांना मिळू नयेत किंवा त्यांना देऊ नये आणि त्या विषयासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टीचा दोषी मानलं आणि पूर्णपणे या गोष्टीला प्रक्रियेला आक्षेप घेतला की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या त्या ठिकाणी असाव्यात. गोव्यातील स्थानिकांचा विरोध तीव्र झाल्यानं कंपनीनं ही भरती प्रक्रिया रद्द झाल्याचं स्पष्ट करताना कुडाळात होणाऱ्या मेळाव्याची बातमीच फेक न्यूज असल्याचं सांगितलं. यानंतर मनसे जिल्हाध्यक्षांनी त्यांना आलेला मेल दाखवत संबंधितांचं पितळ उघडं MRF कंपनीमधल्या भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध केलेली आणि ती आज काही अपरिहार्य कारणामुळे आम्हाला रद्द करावी लागते. त्याच्या मागचं कारण असं आहे की दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी मला आउटसोर्सिंगच्या कंपनीकडून मेल आलेला. त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचे उल्लेख आहे की ह्या ठिकाणी ही भरती घ्या आणि अशा पद्धतीचं तुम्ही मॅनेजमेंट करा. त्या ठिकाणी आज उद्या भरती आहे, परंतु आज दिनांक 11/9/2025 रोजी तिथल्या MRF कंपनी एक पत्र जारी केलं आहे दुपारी. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी उद्याची कुडाळ येथे होणारी जी भरती होती ती भरती चुकीची आहे, परंतु हे ते चुकीचे आहे म्हणत असतानाच उद्याच्या तारखेला म्हणजेच 12/9/2025 रोजी हीच भरती ते गोव्यात आहेत असं सांगतायत. म्हणजे ही भरती आणि ह्या जागा ह्या निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी आहेत हे या ठिकाणून सिद्ध होतं. त्यामुळे मला अत्यंत या गोष्टीचं वाईट वाटतं आणि मी खेद व्यक्त करतो की ह्या सर्व आमचे जे काही प्रयत्न होते, जी मेहनत आम्ही घेतलेली आणि मोठ्या प्रमाणावरती युवकांचा आणि बेरोजगार लोकांचा आम्हाला पूर्णपणे या गोष्टीला रिस्पॉन्स होता. आम्ही पूर्ण माहिती आणि हे सगळं शेड्यूल आमचं ऑर्गनायझेशन व्यवस्थित होतं, परंतु या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला हे काही कारणामुळे रद्द करतो आम्ही. मी याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि खेद व्यक्त करतो. यानंतर RJPच्या मनोज परब यांनी देखील मनसेच्या पुराव्याचा दाखला देत गोव्यातील लोकांना कंपनीचे लोक फसवत असल्याचा आरोप केलाय. यात नोकरीच्या आशेवर असणाऱ्या जिल्ह्यातील तरुण तरुणींचा मात्र हिरमोड झालाय. MNS जे आसा त्याचो प्रेसिडेंट मिस्टर धीरज परब म्हणून जो कुडाळाचो आसा, त्यांनी कुडाळ सिंधुदुर्ग हेतुल्लो तालुक्यातलो, सो त्यांनी कुडाळ हांगा एक जॉब फेअर ऑर्गनायज केल्ले आणि ते केल्ले MRF कंपनीक लागून. MRF कंपनीन जे भुरगे जाय ते रिक्रूट करपाक लागून तेणे ते जॉब फेअर ऑर्गनायज केल्ले. आमी 2018च्यान सांगता की हे जे कंपनीज आसा हे गोंयकारांक फटयतात, गोंयचो रिसोर्स यूज करतात, गोंयची जमीन यूज करतात, गोंयकारांक फटयतात, गोंयचे उदक यूज करतात, गोंयची लायट यूज करतात, गोंयचो ट्रान्सपोर्ट यूज करतात, सगळे गोंयचे यूज करता आणि जॉब काडटा आनी भायल्या लोकांक दिता. बिकॉज हे चडशे मॅनेजमेंट आसा पळय हे भायले आसा. ह्या MRFचे कोण मॅनेजमेंट आसा पळय हे चॅक करचे पडटले. कित्याक जेन्ना आमी फार्मास्युटिकल कंपनीन गेल्ले तेन्ना आमकां कळ्ळें की मॅक्झिमम जे मॅनेजर्स आसा, टॉप मॅनेजमेंट आसा, रिक्रुटमेंट करपी जे मॅनेजमेंट आसा ते मॅक्झिमम भायले आसा आणि ते आपल्या स्टेटीन वचून ते लोकल आपल्या लोकलांक थंयसर ते आनी गोंयांत हाडटात आनी लोकल करतात, तांकां एम्प्लॉय करता. सो ह्या MRFाक आमी वॉर्निंग दिता की फाल्यां जो तुजो 12 तारखेचो जो तुमचो रिक्रुटमेंट ड्रायव्ह आसा हो कॅन्सल करचो. हो जर तुम्ही कंटिन्यू करशात आनी ह्याय फुडें जर करशात जाल्यार RG स्टायलीन तुमकां कितें धडो शिकोवपाक जाय पळय तो आमी शिकयता. रोजगारासाठी आपल्या जिल्ह्यातील बहुतांश तरुण तरुणी गोव्याचीच वाट धरतात. अनेकदा त्यांचे अपघातात बळीही जातात. गोवा राज्य जिल्ह्याला जवळ असल्यानं आणि पदरी असलेल्या शिक्षणाच्या लायकीची नोकरी तिथं उपलब्ध असल्यानं ते तिथं वळतात. म्हणूनच स्वाभिमान दुखावलेला असताना सुद्धा सिंधुदुर्गची ही तरुण मंडळी गप्प आहेत. राज्यकर्त्यांकडून त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नसल्यानं आज महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबईत UP बिहारमधून येऊन लाचारी करणाऱ्या परप्रांतीयांसारखीच अवस्था आमच्या भूमिपुत्रांची झाली आहे. त्यामुळे भायलो हे शब्द देखील गोड मानून घ्यावे लागतात, कारण अन्य पर्यायही शिल्लक नाही आहे. सिंधुदुर्ग आणि गोवा हे नातं वृद्धिंगत व्हावं, त्यात कटुता येऊ नये ही सर्वांची इच्छा आहे. ते नातं कायमही राहील. येथील स्थानिकांसाठी गोव्यातील नेत्यांची भूमिका देखील चुकीची नाही आहे. आता गरज आहे ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, राज्यात नेतृत्व करणाऱ्या भूमिपुत्रांनी जिल्ह्यातील तरुण तरुणींच्या स्वाभिमानाचा विचार करण्याची. एकमेकांचे पाय न ओढता केवळ राजकारणासाठी विरोधाला विरोध न करता आत्मनिर्भर सिंधुदुर्ग घडवण्याची गरज आहे, एवढं मात्र निश्चित. मंडणगड पोलीस निरीक्षकांकडून युवकाला चुकीच्या पद्धतीने मारहाण झाल्याचा आरोप केदार साठे यांनी केला आहे. तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी, सन्माननीय भाऊ विधाते, सन्माननीय अप्पासाहेब मोरे, उपस्थित सर्व कार्यकर्ते, आपण पत्रकार बंधूंनो,
एका थोड्याशा नाजूक आणि गंभीर विषयामध्ये आज मंडणगडला आलो होतो. मंडणगड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक श्री गवार यांची आम्ही एका विषयामध्ये आज भेट घेण्यासाठी सर्वच प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेलो होतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नुकताच गणेशोत्सवाचा उत्सव खूप चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून अत्यंत आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा केला. याच अनुषंगाने मंडणगड पोलीस स्थानकाच्या गणपती विसर्जनाच्या उत्सव सोहळा विसर्जन मिरवणूक पार पडली. त्यानंतर 8 तारखेला एक अत्यंत चुकीची पायंडा पाडणारी घटना मंडणगडमध्ये घडली आणि त्या अनुषंगाने काही विषय व्यक्तिशः व्यक्तिगत माझ्यापर्यंत पोचले. या सगळ्या विषयाची काल जिल्ह्याचे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पत्र पाठवून मी तक्रार केली. त्याच पद्धतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि या भागामध्ये संपर्क मंत्री म्हणून ज्यांना जबाबदारी दिली असे नितेश राणे साहेबांकडे एका अत्यंत गंभीर विषयाचं मी लक्ष वेधलं आणि त्याची काही पुढची माहिती घेण्यासाठी म्हणून मी आज मंडणगडला आलो होतो. मंडणगडमधील भिंगरोलीला एक हॉटेल व्यावसायिक श्री चव्हाण यांचा मुलगा आकाश याला 8 तारखेपासून सातत्याने मंडणगड पोलीस स्थानकामध्ये अत्यंत अपमानास्पद पद्धतीने एखादा हिस्ट्री शीटर गुन्हेगाराला बोलवून नेतो आपण त्या पद्धतीने सातत्याने त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी पोलिसांची गाडी पाठवून त्यांच्या गिराईकांमध्ये घबराट निर्माण होईल, त्यांचा व्यवसायच बंद पाडण्याच्या दृष्टीने आणि एकूणच खूप काही महत्वाचा सराईत गुन्हेगार आपण पकडतोय अशा पद्धतीने एका तरुण व्यावसायिकावरती, वयाचं वय 25 आहे, अशा आकाशवरती एक अतिशय दुर्दैवाची चुकीची घटना 8-9 तारखेपासून सुरू झाली. या सगळ्यामध्ये मंडणगड पोलीस स्थानकामध्ये सातत्याने त्यांना बोलवून घेतलं, तिथे अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली, कोणतीही नोटीस दिलेली नाही, त्याच्या विरोधात कोणतीही तक्रार नाही. असं असतानाही एखाद्या तरुण मुलावरती अशा पद्धतीने पोलीस बळाचा वापर करून त्याला तिथे नेणं, त्याचं मानसिक खच्चीकरण होईल अशा पद्धतीने त्याला वागवणं, त्याचं आणि त्याच्या पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल अशा पद्धतीने रचना तयार करणं, असे काही गंभीर विषय सुरू होता. 9 तारखेला त्याला पोलीस स्थानकामध्ये मारहाणही झालेली आहे. या सगळ्याच्या विषयामध्ये मी काल सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना पत्र पाठवलं आणि आज आम्ही काही मंडळी आकाशचे नातेवाईक असे पोलीस स्थानकामध्ये पोलीस निरीक्षक साहेबांना भेटायला गेलो होतो. त्यांना आम्ही असं विचारलं की बा नेमके गुन्हा काय आहे ते तरी तुम्ही सांगा, त्याच्यावर कुठली कंप्लेंट आहे का? तर कोणतीही कंप्लेंट नाही, कोणताही गुन्हा त्याच्यावरती दाखल नाही, यापूर्वीही त्याच्यावरती कोणताही गुन्हा दाखल नाही. खर तर आकाश हा अत्यंत आणि त्याचं कुटुंबीय हे वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये, समाजोपयोगी उपक्रमांमध्ये सातत्याने कार्यरत असणारं कुटुंब आहे. त्याचं पूर्ण कुटुंब अत्यंत प्रखर हिंदुत्ववादी विचारांचं असलेलं घर आहे आणि अशा एखाद्या तरुणाला बोलवून त्याचा सातत्याने अपमान करून त्याला मारहाण करणं, या विषयामध्ये PI महोदयांना मी स्वतः विचारलं, पण नेमकी अडचण काय आहे? त्यांनी काही खरंच गुन्हा दाखल केला असेल तर अटक तरी त्याला करा, आम्ही त्याला घेऊन येतो, त्याचा का चुकला असेल तर एकदा निर्णय करू. कोणतंही समर्पक उत्तर त्यांच्याकडे नाही. साधारणपणे कोणत्याही एखाद्या नागरिकाला ज्या वेळेला बोलवलं जातं चौकशीसाठी, त्याची एक SOP असते पोलिसांची, त्यातल्या एकाही SOPचं पालन मंडणगड पोलीस स्थानकाने केलेलं नाही.
आज आम्ही त्याला भेटायला गेल्यानंतर ते ज्या पद्धतीने उत्तर देत आहेत की मला बघितलं असतं तर तो मिरवणुकीत आला नसता, मला बघून तो मिरवणुकीतून गेला. मग असं काय व्यक्तिगत कारण ह्या दोघांमध्ये भांडण आहे का, असंही आम्ही त्याला विचारलं. त्याचंही उत्तर ते देत नाहीत. त्यामुळे हा पूर्वग्रह दूषित ठरवून एखाद्या कुटुंबाला, हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला उद्ध्वस्त करण्याचा प्रकार आहे. खरं तर आकाशवरती त्याची चौकशी जर का असेल तर त्याच्या वडिलांच्या हॉटेलच्या परमिशन ताब्यात घेणं, कसा व्यवसाय करताय इथपर्यंत मजल जाणं, पीआय महोदयांच्या चालकाने त्या ढकलून देऊन शिवीगाळ करणं हे अत्यंत गंभीर आहे. असा प्रकार आजपर्यंत मंडणगडमध्ये घडलेला कधीही कळलेला नाही, किंवा माझ्या तरी कानावरती. मी अनेक वर्ष मंडणगडमध्ये येतोय. शेवटपर्यंत आता मी 1 तास पीआय महोदयांची चर्चा केली. कोणतीही माहिती ते देऊ शकत नाहीत. काय अडचण, काय तक्रार, काय चूक, काय त्याची, का मारता तुम्ही त्याला, अजून त्याला किती वेळा तुम्ही चौकशीला बोलवणार हेही त्यांना विचारलं, त्याचंही उत्तर नाहीये. अत्यंत गंभीर विषय आहे. आज मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना या विषयामध्ये पत्र लिहिणार आहे. रवींद्र चव्हाण साहेबांचाही हा विषय मी कानावर घालेन. सन्माननीय आमचे संपर्क नितेश राणे साहेब आहेत, त्यांच्याही कानावरती विषय घालणार आहे की या सगळ्या प्रकाराची तातडीने चौकशी झाली पाहिजे. आणि एक कुटुंब त्याचा पूर्ण उद्ध्वस्त करण्याचा काही प्लॅन नाही ना, या दृष्टीने चौकशी होईपर्यंत पीआय महोदयांना तातडीने मंडणगडचा चार्ज काढून देऊन इथं त्यांची बदली होणं आवश्यक आहे. नाहीतर ही इथली चौकशी निष्पक्षपातीपणे होणार नाही. त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आज मंडणगडला आलो होतो. पीआय महोदयांची भेट घेतली, पण त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नसल्याने शेवटी नाईलाजाने तिथून आम्ही उठलोय. पण त्याचा परिणाम असा झालाय की जर त्यांनी काही उत्तर दिलं असतं तर त्या कुटुंबाला कळलं तरी असं झालंय काय. पण ते उत्तरच न दिल्यामुळे आणखीन त्यांचं मानसिक खच्चीकरण पूर्ण कुटुंबाचं झालंय. निश्चितपणे सगळेच लोक, आम्ही सगळे, हा काय राजकीय विषयच नाही आमच्यासाठी, आम्ही सर्वच मंडळी या विषयामध्ये चव्हाण कुटुंबियांबरोबर राहू. आणि ज्या कारणाने मारहाण केली गेली, ज्या कारणाने पोलीस स्टेशनची गाडी सातत्याने त्यांच्या धंद्याच्या ठिकाणी पाठवली गेली, या सगळ्याची चौकशी होईपर्यंत आणि या विषयामधल्या दोषी लोकांवरती कारवाई होईपर्यंत आम्ही कार्यकर्ते या विषयामध्ये कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही. एक बोलताना त्यांनी आणखी असं सांगितलं की आमच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये तो आला का. मग मी त्यांना असाही प्रश्न विचारला की तुम्ही खासगी मिरवणूक आहे का. अनेक अख्खं मंडणगड त्या अख्ख्या तुमच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये बघायला आलं होतं, सहभागी होतं. तुमचा व्यक्तिगत गणपती आहे का तो. पण ते म्हणजे हे काय कारण द्यावं हे त्यांच्या लक्षातच येत नसल्यामुळे आता त्यांनी हे कारण सांगायला सुरुवात केलं की तो गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये का आला. हे सगळा प्रकार पूर्ण संशयास्पद आहे. ठरवून काहीतरी विशिष्ट हेतूने ह्या पूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचं काही प्लॅनिंग नाही आहे ना, अशी शंका आणि भीती निर्माण झाली मनामध्ये. या सगळ्यामध्ये तो आकाश प्रचंड डिप्रेशनमध्ये होता. सुदैवाने त्याच्या भावाने वेळेवर हा सगळा प्रकार बघितल्यामुळे घरामध्ये त्याला सांभाळलं. कारण तो अत्यंत मोबाईल घरात ठेवून असा बाहेर निघण्याच्या मनस्थितीमध्ये घराच्या. इतकी वाईट मानसिकता त्या मुलाची झालेली आहे. आम्ही सगळेजण ह्या कुटुंबाच्या बरोबर राहणार आहोत आणि जिथपर्यंत न्याय ह्या विषयात मिळणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी ह्या विषयात स्वस्थ बसणार नाही. एवढा संदेश या निमित्तानं आपल्याला द्यायचा होता. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं आपण विचारावं. आपल्याकडे अशी संस्कृती नव्हती, आपल्याकडे नव्हती. आणि मुळात एक एसओपी आहे ना, तुम्ही नोटीस द्या, त्याला बोलवून घ्या, त्यावेळी गुन्हा दाखल आहे का. आता मी विचार गुन्हा दाखल आहे का, एकदा म्हणतात नाही आणि एकदा म्हणतात असेल गुन्हा दाखल, तर तुमचं काय म्हणणं आहे. हे काय आहे, बोलणं होत नाही. केदार साठे यांच्या आरोपावरती पोलीस निरीक्षकांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात. केदार साठे यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मंडणगड पोलीस ठाण्याच्या कार्यपद्धतीवरती त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत आणि एक घटनाक्रम आहे मारहाणीच्या संदर्भामध्ये त्यांनी पोलिसांना म्हणजे हे चुकीच्या पद्धतीने झालं आहे असा त्यांचा आरोप झालेला आहे. त्याबद्दल आपलं पोलीस ठाण्याची नेमकी भूमिका काय आहे किंवा काय म्हणणं आहे. आत्ताच मला त्यांचं शिष्टमंडळ भेटलं होतं. त्यांनी त्या घटनेबद्दल माझ्याकडे विचारपूस केली. त्यांना मी सांगितलं होतं त्या घटना जी घडली ती महिलाच्या संदर्भातलं होते आणि थोडं आक्षेपार्ह वाटलं म्हणून मी त्यांना चौकशीसाठी बोलवलं होतं. ते सांगतात त्याप्रमाणे मी त्यांनाही ती गोष्ट सांगितली की अशा प्रकारे घडलेली आहे म्हणून. आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या पोलिसांकडून काही चुकीचं झालेलं नाही. त्यांना कोणाला मारहाण वगैरे काही झालेली नाही. त्यांचं असं एक म्हणणं होतं की काही दिवस पोलीस ठाण्याच्या वतीने त्या मुलाला त्रास देण्यात येतो किंवा
असं थेट टार्गेट केलं जात आहे? नाही, टार्गेट करायचा प्रश्न येत नाही आहे. एखादी घटना लेडीज संदर्भात घडली तर त्या व्यक्तीला पोलिसांना बोलायला पाहिजे प्रिव्हेन्शन म्हणून, किंवा त्या मुलाच्या पण याच्यासाठी की त्याला ते थोडंसं समजलं पाहिजे की अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे म्हणून ते. आणि महिला संदर्भातलं असल्यामुळे त्याला फक्त चौकशीसाठी बोलवलं होतं. बाकी त्याला काही केलेलं नाही आहे. कुठली मारझोड वगैरे झालेली नाही. ते जे ॲलिगेशन करतात ते चुकीचे आणि खोटे आहेत. पालकमंत्री नितेश राणे यांचा मालवणातही जनता दरबार होणार आहे, अशी माहिती भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिली आहे. म्हणजे या घटस्थापनेच्या नवरात्रीच्या साधारण तेवढ्या दरम्यान त्याचा आपल्याला कल्पना देऊ तर स्वतः पालकमंत्री या ठिकाणी या मालवण तालुक्यामध्ये शहर असेल ग्रामीण असेल त्याच्यासाठी एक स्वतंत्र एक वेगळी मिटिंग देतील आणि चर्चा असेल, कार्यकर्त्यांशी चर्चा असेल आणि लोकांशी पण चर्चा करण्यासाठी. आणि त्याचबरोबर त्यांचे जे शासकीय आता त्यांनी आपल्याला माहिती आहे कालच मान्य पालकमंत्री महोदय म्हणाले की आपल्याला प्रत्येक ठिकाणी तालुकावाईज जनता दरबार जो घ्यायचा आहे तोही मालनात होईल. त्यासाठी पण आम्ही स्वतः पालकमंत्री म्हणत आणि त्या दृष्टीने काही आपण तयारी करतो आहोत, ही तयारी करणार आहोत. आपल्याला माहिती असेल की माननीय पालकमंत्री नितेश राणे झाल्यानंतर बहुतांश जे काही महत्त्वाचे प्रश्न जे होते त्यांनी सोडवण्याचा आपल्या पद्धतीने कल केला आहे. म्हणजे जो काही न्याय देता येईल आणि कुठल्या विविध प्रकारच्या समजा योजना असतील किंवा या ठिकाणी समजा काही विकासात्मक कामं असतील त्याचबरोबर काही उद्योग आणता येतील का या दृष्टीने स्वतः पालकमंत्र्यांचे प्रयत्न आहेत. आणि म्हणून हे सगळं पूर्णपणे ते स्वतः आढावा घेतात. कारण या जिल्ह्यामध्ये ते म्हणाले की आपल्या वेगळं वैशिष्ट्यपूर्ण काम करतात. कारण हा पर्यटन जिल्हा आहे. ह्या असा जिल्ह्याचं काम करत असताना पालकमंत्री महोदयांचं म्हणणं आहे की आपल्या तालुक्यात गावात किंवा ज्या ठिकाणी असतील शेवटच्या तळागाळातील माणसाला त्याचा खऱ्या अर्थाने फायदा व्हायला पाहिजे अशासाठी त्यांचे स्वतःचे पालकमंत्री यांचे प्रयत्न आहेत. आणि ह्या प्रयत्नासाठी पालकमंत्री आमच्या सगळ्यांचा कार्यक्रम हातभार म्हणून आपण सगळे एकत्र राहिलो आहोत आणि त्यांच्या आगामी त्यांच्या दौऱ्याचे नियोजन करू. आणि भारतीय जनता पार्टीची ताकद 100% दृष्टीने आपण उद्यापासून त्याच्या दौऱ्याची आपण सुरुवात करत आहोत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावरती लढवाव्यात अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, असं भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी म्हटलं आहे. पाहूयात. की आगामी 17 सप्टेंबर 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर त्याचं नियोजन होतं सेवा पंधरवडा म्हणून. त्याच प्रकारे त्याच नियोजनाची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा अशासाठी आहे की या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब त्यांचा वाढदिवस आणि तो सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. या आजच्या बैठकीमध्ये तशा प्रकारचं नियोजन करण्यात आलं आणि त्या नियोजनामध्ये प्रत्येक पंचायत समिती आहेत म्हणजे ग्रामीणचे भाग आहेत त्या ठिकाणी प्रत्येक पंचायत समिती ज्या आपल्या असणाऱ्या 12 पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद आणि 12 पंचायत पण 12 पंचायत समितीत त्या 12 सभा वेगळ्या होतील. आणि त्याची सुरुवात उद्यापासून म्हणजे पेंडूर जिल्हा परिषद मतदारसंघातल्या 2 पंचायत समितीच्या माध्यमातून होईल. असे 14, 15, 16, 17 अशा 20 तारीखला त्याची सांगता मालवण शहरामध्ये होईल. आणि त्या विविध प्रकारच्या ज्या सेवा सप्ताहामध्ये आहेत मग त्यामध्ये वृक्ष लागवड असतील की दिव्यांग साठीचे काही कार्यक्रम असे बरेच काय मी ते आपल्याला लेखीस्वर ते सविस्तर सांगत नाही की ते तुम्हाला मी प्रिंट देतो. तशा प्रकारचं नियोजन पूर्णपणे तालुक्याचं झालेलं आहे. ह्याच निमित्ताने आपण प्रत्येक तालुक्यातील जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना तर भेटणार आहोत. त्याचबरोबर ह्या सप्ताहामध्ये ज्या ज्या लोकांना मोदी साहेबांनी केलेलं काम हे कसं प्रेरणादायी आहे ते लोकांच्याकडून पण आपल्याला समजून घेता येईल आणि लोक ज्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे आपल्याला या सेवा पंधरवड्याशी जोडले जातात आता ही चर्चा आहे त्याच्यातून. त्याच्यामुळे त्याही गोष्टी लोकांपर्यंत जातील विविध योजना लोकांपर्यंत जातील हे समजून सांगितण्याचं काम होईल. आणि हे सगळं करत असताना महत्त्वाचा मुद्दा आहे की आगामी ज्या निवडणुका आहेत ते जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणूक आहे या दृष्टीने सुद्धा एक तयारी व्हावी त्याचा आढावा घेण्यात यावा अशा प्रकारच्या सूचना माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्याकडून आलेल्या आहेत की आपण हा सेवा पंधरवडा साजरा करताना आपण प्रत्येक पंचायत समिती की गाव वाईज तिथे आपण तुम्ही त्या भेटी द्या तिथे पण लोकांच्या काही समस्या समजून घ्या. आणि हे सगळं झाल्यानंतर स्वतः माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब ते मालवण तालुक्यामध्ये एक बैठक करतील आणि त्याच्यानंतर प्रत्येक किमान एका झडपीमध्ये एक बैठक त्यांची
कार्यकर्त्यांची किंवा लोकांची साथसंवाद अशा प्रकारचं होईल आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण आज त्याचं नियोजन केलं, माहिती घ्यायची होती आणि हे सगळं करत असताना सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असलेले सरपंच आहे, शक्ती केंद्राचा बूथ अध्यक्ष आहे, त्यांच्यासुद्धा चर्चा केली. तर त्या सगळ्यांचं म्हणणं होतं की आज कोणत्या आपण हे सगळं फिरत असताना आपण वेगवेगळ्या विकासात्मक कामा किंवा इच्छा आपण चर्चा करतो, पण ज्यावेळेला संघटनात्मक ज्या विषयात म्हणजे आगामी होऊ घातलेल्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका पण या निवडणुकामध्ये आपल्याला काय करायचं, कशाप्रकारे नियोजन करण्यासाठी एका ताकदीने आपण सगळ्यांना करायला पाहिजे. आणि म्हणून आपले जे प्रमुख पदाधिकारी आहेत, जे बसले साहेबले प्रमुख पदाधिकारी, हे सगळे आम्ही लोक गावात जाणार आहोत. म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते प्रमुख जाऊन त्या पंचायतीच्या विभागात जाणार. त्या नगरपालिकेत सुद्धा 1-2 चौथ्या देवंद्र भवनला शेवटी सांगत होईल. हे सगळं हे घेत असताना, आढावा घेत असताना आपल्याला कोणत्या परिस्थितीत आता सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणलं की आपल्या आगामी ह्या निवडणुका 100% लढायला पाहिजे. मग ती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, त्या कोणत्या परिस्थितीत आपण स्वबळावर लढायला पाहिजे. कारण ही आपल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. सगळ्या स्वबळ निवडणूक होती त्या साहजिकच काही कार्यकर्ते समजा युती झाली तर आपल्या काही कार्यकर्त्यांची इच्छा असते आपली निवडणूक लढवायची आणि ते होते. आणि काय होतं, ज्यावेळी स्वतंत्र निवडणूक होत्या पार्टीला सुद्धा ताकद मिळते, वेगळ्या प्रकारची ताकद आहे. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की कोणत्या परिस्थितीत आगामी ज्या निवडणूक आहेत ते 100% भारतीय जनता पार्टीकडून लढायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण अशा प्रकारचा जो सेवा पदवळा आहे त्याच्यात हा दौऱ्याचं नियोजन केलं. त्याची माहिती देण्यासाठी आपण आपल्याला या ठिकाणी एक खास करून बोलवलं. दोडामार्ग तालुक्यात हैदोस घालणारे वन्य हत्ती आता सावंतवाडी तालुक्यात पोहोचले आहेत. भिके कोनाळ कळणे मार्गे ओंकार हत्ती डोंगरपाल डिंगणे गावात शुक्रवारी रात्री पोहोचला आहे. त्यामुळे आज शनिवारी वनविभागामार्फत डोंगरपाल डिंगणे गावात नागरिकांना स्पीकरद्वारे सूचित करण्यात आलं आहे. त्यामुळे डोंगरपाल डिंगणे गावातील शेतकरी ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. डोंगरपाल गावातील लोकांना वनविभागामार्फत कळवण्यात येते की आपल्या नजीकच्या जंगलात हत्तीचा वावर असून कोणीही घराबाहेर पडू नये. शक्यतो रात्रीच्या वेळी कारण नसताना घराबाहेर पडू नये. तसेच हत्तीची चावल लागल्यास तात्काळ वनविभागास कळवावे. हत्ती पाहण्यासाठी कोणीही जवळ जाऊ नये किंवा त्याच भागात गर्दी करू नये. वाहन चालविताना शक्यतो खबरदारी घ्यावी. वाहन रस्त्याने हळू चालवावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कुणबी दाखले मिळण्याच्या अडचणी दूर केल्या, मराठा आरक्षणावर केसरकरांचं भाष्य. विलवडीत बेकायदा दारू वाहतुकीवर कारवाई आणि निवडणुका स्वबळावर लढवाव्यात ही कार्यकर्त्यांची इच्छा, धोंडी चिंजरकर यांचं विधान. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.